नमस्ते सर्वांना. आज मला मम्मीनी राजगिराचं पीठ आणायला पाठवलेलं. म्हणजे आजची रेसिपी आपली ही राजगिराच्या पिठाची, म्हणजे काहीतरी उपवासाचं आपल्याला बघायला भेटेल. आता नवरात्री चालू झाले, आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि या राजगिराच्या पिठाचं आता काय बनणार आहे ते मला माहित नाही. आपण आता ते मम्मीलाच विचारूया ते राजगिराच्या पिठाचं काय बनवणार आहे. हे राजगिराचं पीठ बघा, म्हणून मी फोडायच्या अगोदर तुम्हाला पाकिट दाखवलं. हा पाकिट अर्धा किलोचा पाकिट आहे आणि ऑलमोस्ट मला हा 86 म्हणजे 90-100 रुपीचा तुम्ही कन्सिडर करू शकता. हा अर्धा किलोचा पाकिट राजगिराचा मला एवढ्याला भेटलाय. आता तुम्ही विचाराल मम्मी कुठे, काय चालू आहे, काय काय खाता तुम्ही? गुळ गुळ आणि काय कापताय? काजू बदाम मनुका गुळ. हे काय कापलंय? गुळ मनुका बदाम काजू काजू. चला, या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला तुम्हा सर्वांना एक प्रश्न विचारतो. या मावशींना तुम्ही ओळखता का? ह्यांना तुम्ही कोणत्या व्हिडिओमध्ये पाहिलाय हा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हे याच्या अगोदर पण 2-3 व्हिडिओ, किती व्हिडिओमध्ये आलात ना तुम्ही? 2-3 व्हिडिओमध्ये. हा, तर तुम्ही ह्यांना ओळखता का? आणि हा घे तुझं राजगिराचं पीठ. आता काय रेसिपी आहे? नारळ फोडलाय, तो किसायचा आहे. नारळ फोडून घेतलाय, तो खोबरं किसायचं आहे. आम्ही राजगिरा पिठाचे मोदक बनवणार आहे. म्हणजे हे उपवासाला चालू शकतात ना? उपवासाचेच मोदक. राजगिराचं पीठ आहे ना, हे आपण गणपतीला मोदक बनवतो ते तांदळाचं पीठ घेतो. हे आता मी बनवले. आता गणपतीला मोदक खातो, देवीला का नाही मोदक? पण देवीला मोदक पण आपणच खातो ना शेवटी. आणि नवरात्रीमध्ये आहे ना, जास्त म्हणजे असं फराळ कोण करत नाही. 9 दिवसामध्ये फळं खातात आणि दूध पितात. पण आता जी परंपरा चालली आहे, अनेक पदार्थ असे अनेक तऱ्हेचे पदार्थ करतात माणसं, आहे की नाही हो? आज टेस्ट करायला तर आहेत, त्यांना टेस्ट करू द्या. एवढे दिवस कुठे होतात म्हणून ते आपण त्यालाच विचारूया. कारण माणसं विचारतील, आई एवढे दिवस कुठे होतात? अगोदरच्या व्हिडिओमध्ये आलेला, तेव्हा नंतर माणसाने विचारलं की त्या आजी कुठे गेल्यात, म्हणजे त्या मावशी कुठे गेल्या, तुम्ही कुठे गेला होतात? मी पडले होते शिडीवर. शिडीवरून पडलात? माझे पाय सुजले होते. मग आता पाय बरं वाटलं म्हणून मी इकडे आले. एकतर असेच गेले होते, म्हणजे छोट्या मुलाकडे त्या शिडीवरून चढताना उतरताना ते पडले आणि पाय मुरगळला होता. आता आम्ही कमेंट मध्ये तरी कसं सांगणार ना, ते पडलेत, येत नाही, घरी आहेत, असं चांगलं नाही वाटत होतं. पण आज त्या आल्या आपण, आज देवी आल्या ना, देवीने मला आणलं. जसं आमच्या गणपती चाळीमध्ये बसतो ना, तशी देवी पण आमच्या चाळीमध्ये बसते. आणि देवी आली तसे ते देवी बरोबर आई आल्या. आई गुळ किसतय सुरीने आणि मी खोबरं किसते आहे. आणि भरपूर नवरात्रीचे उपवासाचे आहेत ना, भरपूर माझी रेसिपी गेलेली आहे. आता ही बनवायची म्हणजे कसं ते पण तुम्ही बघू शकाल. पहिली त्याच्यासाठी मी हे असं वेगळं काहीतरी बनवून टाकते, आज तुम्हाला दाखवते. आणि जसं आपण रोजच्या व्हिडिओमध्ये बघतो, मी व्हिडिओ काढत राहतो, मम्मी तिकडे समोर रेसिपी बनवत राहते, तशीच आमची दिल बघा, तिला दरवेळी बाहेर जायचं असतं, म्हणजे रोज दरवाजाच्या इकडे उभी राहते बघा. आता तिला दरवाजा उघडला की ती बाहेर जाणार. आणि तुम्ही विचार कराल की आम्ही तिला बाहेर का नाही सोडत, तर मम्मी आपण तिला बाहेर का नाही सोडत? बाहेर कशी सोडणार? बाहेर ती सरळ कुत्रा दिसला रस्त्यामध्ये तर ती त्यांच्या अंगावर जाते. आणि अंगावर गेली की कुत्रा उलटा फिरून तिला चावला, मग ते अजून आम्हाला भीती वाटते. म्हणून कुत्रा अंगावर तिच्या यायला पाहिजे ना, तर ती कुत्र्याच्या अंगावर जाते. हे बघा कशी खेळते, बघा इकडे. आता बघा तिने हा इकडे बॉल फेकलाय बघा, पूर्ण बॉल घाण झालाय तो. आता हा बॉल जर थ्रो केला ना, आणला की बॉल, हा बॉल फेकला की ती पकडेल बघा. कुठे गेली ती? तुझ्या पाठी, तुझ्या पाठी दिल गेली, परत पाठी गेली. बॉल बरोबर खूप खेळते ती. तिला बॉल बरोबर खेळायला खूप आवडतं. मी इथे बॉल बरोबर खेळतो दिल बरोबर. आणि इथे पाठी बघा, खोबरा आणि ते पूर्ण कापून झालं ना, खोबरा किसून झालाय ना पूर्ण, आणि गुळ आई गुळ कापताय आणि खोबरा तुझा झाला पूर्ण किसून, थोडासा राहिलाय बघ.
विचारत होते ते लोक मला. हो त्यांनाच घेऊन बनवा तुम्ही, त्यांनाच घ्या असं. तुम्हाला कमेंट्स मध्ये विचारत होते माणसं. माझं खोबरं झालं किसून, तुमचं झालं गूळ. झालं. मग आता काय करायचं, पहिलं पीठ शिजवायचं काय सारण बनवायचं. सारण बनवायचं ना. सारण पहिलं बनवू ना. आता पहिलं पीठ बनवलं असतं ना, हा. तर पीठ मळेपर्यंत थंड व्हायला टाइम लागतो. हा. मग पीठ शिजवून घेते, हा. तर मळायला थंड पाहिजे थोडा व्हायला हा. ना. मग तोपर्यंत तुम्ही सारण बनवाल. हा. हा, हो. मग पहिलं मी पीठ शिजवून घेते. हा. पीठ फोडून घेतलंय, 1 वाटी पीठ घेते. आणि आपल्याला कसं माहिती आहे, आता आपल्याला उपवासासाठी बनवायचं आहे, गणपतीसाठी म्हणजे कसं 21 मोदक लागतात ना, तर कमी जास्त पीठ लागतो. आता आपल्याला कसं थोडंसं बनवायचं आहे, म्हणून आपण 1 वाटी पीठ घेते. मग ह्याचे 10-12 होतील ना. हा, 10-12 मध्ये झाले तरी बस झाले. आज पहिलं आहे ना पीठ मी मापून घेतलंय. ह्या वाटीने मला पाणी घ्यायचं आहे, म्हणून पहिलं पीठ मापून घेतलं. आता हे जे पीठ उरलंय त्याचं पण आम्ही काहीतरी वेगळी रेसिपी बनवणार आहे, तेही तुम्हाला पुढे भेटेल तुम्हाला. ती पण उपवासाचीच असणार ना. हा, हा, म्हणजे तुम्ही विचार कराल की हा अर्धा पीठ झाला, तो अर्धा पीठचा काय करणार. त्या अर्ध्या पिठाची पण अर्धा पीठ फुकट नको जायला. हा, त्या अर्ध्या पिठाची पण दुसरी रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल पुढे. 1 वाटी पीठ घेतलंय ना, 1 वाटी पाणी घेते पहिलं. तांदळाचं पीठ असलं असतं ना, तर 1 वाटी 1.25 वाटी पाणी घ्यायचं. आता याच्यामध्ये आहे ना थोडंसं मीठ टाकते, थोडं टाकायचं एकदम. आणि थोडंसं आहे ना अर्धा चमचा कमी घी टाकते. पाण्याला चांगली उकळी आली ना, उकळे आले तर उकळी आल्यावर ते पीठ टाकायचं. माहित आहे, तांदळाचे पण उकळे आल्यावरच बोटून देतात. हा, तसं पीठ बारीक आहे बघा. पीठ बघा बारीक आहे की ना, नाही तर काय पीठ जाड असतात. नाही, बारीक आहे. पाण्याला बघा चांगली उकळी आली आहे. आता आहे ना थोडा मी गॅस बारीक करते आणि त्याच्यामध्ये पीठ टाकते. आपण राजगिराचं पीठ आहे ना घरी पण बनवू शकतो, पण ते राजगिरा आहे ना आणायला लागतात, ते बनवायला लागतात, भाजायला लागतात थोडे, आणि मिक्सरला वाटून पीठ बनवायला लागतो. आता हे थोडं आहे ना 2 मिनिटं झाकून ठेवते आणि गॅस एकदम बारीक केलाय. आता मी गॅस बंद करते आणि पीठ आहे ना काढून घेते परातीमध्ये. एकदम छान वाफ लागले बघा. पीठ एकदम बरोबर पाणी झालंय आणि पिठाचा पण मस्त गोळा झालाय बघा. पीठ आता काढून घेतलंय आणि या कढईमध्ये आहे ना लगेच पाणी ओतायचं, कारण ते पीठ आहे ना सुकतो. आता पीठ आहे ना थोडं गरम आहे, ते मळायचं आहे. थोडं थंड झाल्यावर तोपर्यंत मी आहे ना हे सारण बनवून घेते. आता मी परत गॅस पेटवलाय. आता आपल्याला खोबऱ्याचं सारण बनवायचं आहे. त्या सारणासाठी बघा मी काय काय घेतलंय. हे खोबरं घेतलंय, वेलची पावडर, वेलची चेचून घेतली बारीक कुटून, हे बदाम घेतलंय, काजू घेतलंय, मनुका घेतलाय आणि हे गुळ आहे. हे आपण खोबऱ्याबरोबर टाकलं ना की त्याच्याबरोबर ते चांगलं भाजून निघेल. आता खोबरा टाकलाय, काजू टाकलेत, बदाम, मनुका टाकले, आता गुळ टाकतात आहे ना. आता गुळ ते किसलेलं आहे ना, बारीक केलेलं. गुळ बारीक करून टाकलं ना की खोबऱ्याबरोबर लगेच ते मुरतं, म्हणून असं बारीक किसून टाकायचं खोबऱ्याचं गुळ. बारीक केला गॅस. हा गॅस बारीक केलाय. जरा ढवळीत राहिलं ना की ते गुळ आहे ना आपोआप विरघळतो.
अलगद ढवळायचं. म्हणजे कसं माहितीये, गुळ जिरतो वाफेने. आता सारण आहे ना, गुळ विरघळेपर्यंत ते ढवळत राहायचं, सारखं हलवत राहायचं, सोडायचं नाही. आपण सोडलं ना ढवळायचं की ते खाली लागणार. आता ते आई बघा तिथे ते सारण बनवतात आहे, तोपर्यंत मी इथे पीठ भिजवून घेते, पिठाचा गोळा करते. पीठ पण एकदम म्हणजे असं एकदम गार नाही झालाय, थोडा गरम आहे. म्हणजे आपला हात लागेल ना एवढं गरम मळायचं पीठ, म्हणजे हात पण भाजायला नको. असं थोडा पाण्याचा हात घ्यायचा, पाणी नाही घ्यायचं जास्त, कारण पिठाला आहे ना बरोबर पाणी झालेलं आहे. 1 वाटी पीठ 1 वाटी पाणी, असं मऊ व्हायला पाहिजे म्हणून पाण्याचा हात घ्यायचा. आणि एकदम पीठ आहे ना चिकट झालंय बघा, एकदम छान झालंय. पीठ एकदम आपला मस्त चिकट पण झालाय, छान झालाय. आता आपल्याला ह्याचे आहे ना आपल्या हाताला तेल लावून ह्याचे गोळे बनवून घ्यायचे. सारण पण तिकडे बनवत आलंय, थोडासा गुळ विरघळायचा राहिलाय. आता वेलची टाका. आता मी थोडा आहे ना हाताला तेल लावून घेते आणि पिठाचा मस्तपैकी गोळा बनवते. नाहीतर ते पीठ आहे ना चिकट आहे ना, ते हाताला लागतो. आणि सारण छान झालंय ना, मस्त झालाय, मस्त झाला ढवळलाय. हा आणि एकदम सुकलाय पण असतो. सुकला बी. मग आता गॅस बंद करा. हा. आता हे माझं पीठ पण तयार झालंय, गॅस बंद केलाय. आता सारण पण छान झालंय, पिठाचा पण गोळा करून घेतलाय. आता तुम्हाला मी सांगते, आता ह्याचे तुम्हाला मोदकासारखा आकार द्यायचा असेल तर तसा द्यायचा, नाहीतर आपण कचोरी बनवतो ना तसे पण केले तरी चालतील. मी सुकं पीठ घेतलंय बघा, सुक्या पिठामध्ये असा हात घ्यायचा आणि असे त्याचे छोटे गोळे पाडायचे. आणि आपण असं तेल पण घेतला ना तरी पण ते चिकट होतात, चिपकतात हाताला. आणि सुका पीठ घेतला ना तर ते चिपकत नाही बघा. हा पीठ राजगिराचाच पीठ आहे. हा तोच पीठ आहे, कारण आपण उपासाला करतो म्हटल्यावर आपण तेच पीठ वापरणार ना. असे आपल्याला छोटे छोटे गोळे जसे पाहिजे तसे बनवायचे. एवढं चिकट झालंय ना पीठ की पूर्ण हाताला चिपकतोय. हाताला एवढं चिपकतोय तर खायला किती छान असेल. आणि तुम्ही इकडे बघा, इथे रेसिपी चालू आहेत, इथे सारण बनलंय आणि तुम्ही विचार कराल दिल तिकडे जाऊन का बसली आहे. तर मी आता इथे ना या रूम मध्ये मी सर्व फॅन आणि म्हणजे जे आवाज करतात ते सर्व वस्तू बंद केलेत, म्हणजे फॅन बंद केलाय. पण त्या रूमचा मी फॅन ऑन करून आलोय आणि म्हणूनच दिल तिथे जाऊन बसली आहे बघा. हवा खायला. आणि तिचं तिकडे रोज खाण्याचं वस्तू तिकडे ठेवलेल्या असतात, तर ते तिकडे येऊन खाते. भूक लागेल तशी खाते. आता आम्ही इथे आता 2-3 माणसंच आहोत, तर आम्ही इकडे राजगिराचा अर्धा किलोचा पीठ आणून ते पण आम्ही पाव किलोच्या पेक्षा पण कमी वापरलाय पीठ आणि 10-12 आम्ही बनवतोय. तर तुम्ही जास्त माणसं असाल तर तुम्ही हे जास्त बनवा, म्हणजे सर्वांना भेटेल खायला. आता पाठी दिल बघा फिरते. आणि नवरात्रीमध्ये आता हे नवरात्रीचे जसे उपवासाचे आम्ही व्हिडिओ बनवतोय, तर तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जे काय आम्ही जे पहिले रेसिपी बनवले आहेत उपवासाचे रिलेटेड, ह्या फेस्टिवलचे रिलेटेड, ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. भरपूर झालेले आहे, थालीपीठ वगैरे सगळं झालेलं आहे. नाव आता सांगायला लक्षात नाही माझ्या, एवढे भरपूर झालेले आहेत. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही शेअर पण करत राहा. व्हॉट्सअपवर शेअर करा आणि बाकी सोशल मीडियावर पण शेअर करा, म्हणजे ही रेसिपी सर्वांना माहिती पडेल. आणि अजून एक मम्मी तुला सांगायचं आहे, आपण जेव्हापासून ते शेजाऱ्यांचा व्हिडिओ टाकायला लागलोय ना तेव्हापासून आपल्या चॅनलवर नवीन सबस्क्रायबर्स येतात आहेत. हा ना,
म्हणून नवीन त्यांना आपले पहिले व्हिडिओ माहिती नसतील ना, तर तुम्हाला आता कोणती पण माझी तुम्हाला भाजीची रेसिपी म्हणा, अशी कुठल्या पदार्थाची रेसिपी जर पाहिजे असेल ना, त्या रेसिपीचं नाव घ्यायचं आणि शुभांगी खीर टाकायचं, म्हणजे ती रेसिपी आहे ना तुम्हाला आपोआप मोबाईलवर येईल, अशी समजते ना लगेच. त्या दिवशी काय झालं बघू माहितीये का, आपल्या पाठीमागे राहायला आलेल्या, तर मला तेंडल्याची भाजी येत नाही, मग तुमचं चॅनल काय ते सांगा. मी म्हटले मला पण येत नाही मोबाईलवर काढायला, तर म्हटलं एक काम कर, शुभांगी खीर तेंडल्याची भाजी काढ. शुभांगी खीर तेंडल्याची भाजी काढल्याबरोबर आहे ना पटकन तेंडल्याची भाजी आली. म्हटलं आता बघ याच्यावर काय तुला दिसेल ते बघ, सगळे व्हिडिओ माझेच येतील आणि ते तू बघ असं. आणि जर तुम्हाला नाही भेटलं तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही खाली कमेंटमध्ये विचारा की ही रेसिपी तुम्ही बनवली आहे का. ती रेसिपीची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देऊन टाकेल, म्हणजे तुम्हाला शोधायला नाही भेटली तरी काय टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला कमेंटमध्ये रिप्लाय देईन. आणि तुम्हाला अशा रेसिपी बघायला आवडतील का हे पण मला कमेंटमध्ये सांगा. पाठी रेसिपी बनवायचं काम चालू आहे. आणि जर या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर घंटीचा आवाज येत असेल तर आज आमच्या बाहेर जी देवी बसली आहे त्यांच्या इकडे आता आरती चालू आहे, त्यामुळे थोडासा घंटीचा आवाज तुम्हाला या व्हिडिओमध्ये येऊ शकतो. येतोय आवाज. हा, आताचे हे रेसिपी सर देवीच्या निमित्तानेच बनले, तर हे आम्ही देवीला नैवेद्य पण दाखवणार आहे. आणि पाठी बघू शकता तुम्ही, आता तुम्हाला दाखवतो ते काय करतात. आई मला छोटे छोटे पुऱ्या बनवून देते आणि मी सारण भरून मोदक वळते. आता तुम्हाला मोदक नाही वळायला आले ना, कारण पीठ आहे ना खूप मऊ होतो, त्याचं नरम होतो एकदम पातळ सारखं, पण त्याचं मोदक नाही वळला ना तर अशी आपण घट्ट आहे ना अशी कचोरी अशी बांधली तरी पण चालेल. मोदकच नाही केला तरी पण चालेल, आता असं केलं तरी पण चालेल, डिझाईन नाही आली तरी चालेल, तरी ते मोदकासारखंच वाटतंय. ते मोदकासारखंच वाटतंय बघा. असं काय आपल्याला फॅशन बात करायचं नाही, आपल्याला देवासाठी नैवेद्यासाठी करायचं आहे आणि आपल्याला उपवासासाठी फराळ पाहिजे म्हणून आपण काहीतरी करायचं असं. रेसिपी उपवासाची आहे, म्हणजे ही उपवासाच्या मधोमध, म्हणजे ज्यांनी उपवास पकडलाय ते हे खाऊ शकतात का? उपवास सोडताना खायचं आपल्याला हे, किंवा उपवासाच्या उपवास पकडलाय ना त्यांनी फराळ करायचं मध्येच, म्हणजे मध्ये आपण जे बटाट्याचे चिवडा खातो किंवा काय खातो, केळी खातो, फ्रुट्स खातो, तसं आपण ही रेसिपी खाऊ शकतो ना. हा हे खाऊ शकतो. मग असं तर उपवास पकडायला इझी आहे, मग जर अशी रेसिपी भेटले तर खायला. बरं बनवणारा पाहिजे, आणि बनवून कोणी दिला तर उपवास पकडायला चांगला आहे. कारण आम्ही तेव्हा मी पहिली उपवास करायची तेव्हा फक्त आहे ना दिवसाचं एक केळं नाही तर एक सफरचंद खायची आणि रात्री दूध प्यायचं, हे असं काय नाही खायची, कारण या उपवासाला आहे ना असं काही चालत पण नव्हतं पहिलं. आता सगळे लोक आहे ना काय काय खातात, वरीचा भात खातात, साबुदाण्याची खिचडी खातात, शेंगदाणे टाकून आता सगळं खातात, सगळं खातात. आता पहिलं कसं आमच्या बाजूला आहे ना, पहिले आमच्याकडे होते नाही काय त्या दांडोरे वगैरे, ते कसं आम्ही एक दुसरीला फळं द्यायची, ते मला ताटभर फळं द्यायची आणि मी त्यांच्याकडे नेऊन मग मी त्यांना ताटभर फळं द्यायची, असा पहिला रिवाज होता. म्हणजे अशी परंपरा असते 9 दिवसामध्ये सगळं खायला, ज्याचा उपवास आहे त्यांना आपण फळं द्यायची, म्हणजे ते आपल्याला देवीचा पुण्य आपल्याला लागतो त्यांच्या उपवासाचं, असं आहे. आपल्या आजूबाजूला कोणाचा उपवास असेल तर त्यांना 1 डझन केळी नेऊन देऊ शकता, कारण त्यांचं पुण्य आहे ना आपल्याला लागतो. आणि जर असा भेटला खायला तर मी पण उपवास पकडायला तयार आहे. मग ताईला कंटाळा नाही यायचा उपवास करायला, असं सगळं ताईला मी करून द्यायची ना, आणि आपले जेवढे रेसिपी व्हायचे ते असेच व्हायचे, नवरात्रीमध्ये मी बनवायचे. आपण आपला एक आकार द्यायचा आणि आपल्याला डिश बनवायची आहे, म्हणून आपलं कोणता पण आकार देऊन तुम्ही पदार्थ बनवू शकता. असे मी आता मोदकाचा आकार दिला, मनात आलं आपण गणपतीला मोदक करतो, देवीला का नाही करत, देवीला पण आपण करू शकतो मोदकासारखा प्रसाद. आता हे आहे ना फ्राय नाही करायचं आहे, फक्त थोडीशी आपण मोदक वाफेला लावतो ना तशी याला थोडीशी वाफ द्यायची आहे, जास्त नाही वाफ द्यायची आहे. 5 मिनिटं वाफेवर ठेवला तरी पण चालेल, कारण पीठ पण आपलं चांगलं आहे आणि मऊ झालेलं आहे, शिजलेलं आहे, आणि एका शिजवायची काही गरज पण नाही. त्या पानाला मध्ये मध्ये आहे ना होल पाडायची, का माहितीये, मग खालून वाफ लागते बरोबर. अशी पानं अख्खी असली ना असे मोठे मोठे होल पाडायचे, अशी बोटान फाटली तरी चालतील, अशी मध्ये मध्ये फाडायची अशी. म्हणजे हे जे आपण स्टीम घेणार आहे ती स्टीमची वाफ त्याच्यातून बरोबर यायला, स्टीम बरोबर यायला पाहिजे पानामधून.
म्हणून ती पानाला होल पाडून घ्यायची, फाडून घ्यायचं. आणि ते आपले मोदक पण ऑलमोस्ट हे लास्ट मोदक आहे ना. हा ते टोटल किती मोदक झाले? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 मोदक झाले टोटल. आणि आम्ही डिझाईन नाही बरोबर आले कारण ते पीठ आहे ना चिकट आहे, त्याच्यामुळे ते सुकत पण नाही. पीठ आहे चिकट झालं, एकदम मस्त छान झालंय, म्हणजे डिझाईन नाही आली बरोबर. आणि तिकडे ते पानाला होल करतात. हे आहे ना असं पान आहे ना, हे असं बोटाने आहे ना असं तोडायचं. आणि तुम्ही कोणताही पान वापरू शकता. हा मी कोणता पण वापरू शकता. आता हा मी आमच्या बाहेर जे हारवाले बसतात त्यांच्याकडून हे 2 पानं मागून आणले मी. हा म्हणजे कसं माहितीये, आपण वापवायचे जे मोदक आहेत ना ते चाळणीला चिपकत नाही, पण त्याच्यासाठी पान ठेवायचं. पानं कशी तोडलाय बघा, पुढे थोडासा भाग उरला होता तो तोडला, असं लावलाय. आता आहे ना 16-17 मोदक आहे, ते आता दोन्ही याच्यामध्ये सेम सेम ठेवते. एकामध्ये किती ठेवायचे पप्पू? 8 आणि एकात 8 एकात 9. एकात 8 एकात 9. हा हे किती झाले? त्याच्यात 9 ठेवा. पानावर बसायला पाहिजे ना. 7 झाले, 8 बस झाले याच्यात. बस याच्यात बस झाले. आणि त्याच्यात 9 ठेव. ह्याच्या हा पान मोठा आहे ना, याच्यात जास्त म्हणून 9 ठेवा आपण. हा मग याच्यात 9 अजून एक ठेव. आता पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता त्याच्यावरती ही भांडी ठेवते. आणि हे आपल्याला आहे ना फक्त 10 मिनिटं उकळून घ्यायचे आहेत, जास्त वाफ लावायची नाही, कारण ते पीठ पण चांगलं शिजलेलं आहे आणि ते उपवासाचे आहे, तांदळाचं पीठ नाही आहे. तर तांदळाचं पीठ शिजायला आहे ना 15-20 मिनिटं लागतात, आणि हे आपल्याला आता 10 मिनिटासाठी शिजवायचे. आणि मला तुम्हाला हे पण सांगायचं की हे जे भांडा दिसतोय तुम्हाला, हा एका सबस्क्रायबरनी मम्मीला गिफ्ट दिला होता. भरपूर दिवस झाले दिल्यावर, जेव्हा सुरुवातीला ते मला भेटायला आलेल्या. तर तुम्ही बघू शकता त्यांचा व्हिडिओ आम्ही बनवलेला, आम्ही नाव नाही सांगत, तुम्ही ओळखा कोणी दिला आणि कमेंट मध्ये सांगा. हा जो गिफ्ट भेटला आहे त्याचा व्हिडिओची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आता याला किती मिनिटं लागतील? 10 मिनिटं. 10 मिनिटासाठी फक्त वाफ लावायची. आणि पाणी उकळलेलं आहे, पाणी उकळल्यावर आपण ती भांडी ठेवली त्याच्यावरती. आता आपल्याला 10 मिनिटं वाफ घ्यायची आहे फक्त. 10 मिनिटांनी मग रेडी होईल पूर्ण. 10 मिनिटांनी रेडी होईल. हे बघा, रेसिपी बनता बनता आमची दिल इकडे झोपून गेली. 10 मिनिटं झाली आहेत, गॅस बंद केला. आता तुम्हाला ना खोलून दाखवते. गरम आहे भांडा. असा कपडा घ्यायचा आणि भांडा उतरायचा. त्याची वाफ मुरली ना, मग आपण पाण्याचा हात घेऊन एक एक मोदक उचलून आपण ताटात काढून घ्यायचे. थोडा वाफ द्यायला देते आणि तुम्हाला दाखवते काढून. म्हणजे थोडं थंड झाल्यावर तू काढणार आहेस? हा थोडं थंड व्हायला पाहिजे, म्हणजे हातात आपल्याला पकडायला पाहिजे ना, तर आपला हात भाजेल. तू तर एकदम प्रोफेशनली काढते एकदम. तू काढते तर दिसायला सोपं वाटते, आणि जर मी हीच रेसिपी मीच बनवली आणि जे काढलेले आहे ते सर्व अर्धे वरती येतील आणि अर्धे तसेच खाली जातील. आता इथे जेवढे मोदक काढले आहेत, आता मी देवीचं नैवेद्य म्हणून देवीच्या समोर ठेवून येतो, आणि बाकीचे आहेत ते आम्ही तुम्हाला टेस्टिंग करून दाखवतो. आता मी अर्धे मोदक देवीच्या समोर ठेवून आले, तर पहिले टेस्टिंग देवीने गेली. आता आम्ही हे बाकीचे मोदक आम्ही टेस्ट करून दाखवतो. तुम्ही सांगा कसे झाले? मस्त झालंय. तिखट आहे ना, त्याच्यामुळे अजून चिकी सारखे लागतात. अजून तुम्हाला मी सांगते, पानाला आहे ना थोडं तेल लावायचं, कारण मी पानाला तेल नाही लावलं, माझे 2-3 मोदक त्याच्यामध्ये चिपकले. जे आम्ही पान ठेवलं ना त्या दोन्ही पानाला तुम्ही तेल लावा, कारण 16-17 मोदक पैकी 2-3 मोदक ना थोडे काढताना तुटले. जर तुम्ही तेल लावलं तर तसं होणार नाही. आणि चवीचा विचारताय तुम्ही, कशी झाली? चव एकदम टेस्ट झालाय, सारण पण सुंदर झालंय. ही रेसिपी तुम्ही अशी उपवासाला बनवून बघा, खा, आणि कमेंट मध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी.